या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहत आहेत संध्याकाळच्या टॉप न्यूज। छत्तीसगडच्या दंतेवाडामधून मोठी बातमी समोर आली आहे। दंतेवाडा नक्षली हल्ल्यात 10 जवान शहीद झाले। छत्तीसगडमध्ये गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकला होता। यावेळी पोलिसांवर नक्षलवाद्यांनी हल्ला केला। यात 11 जवान शहीद झाल्याची माहिती समोर येते। बारसूत निघालेल्या खासदार विनायक राऊत यांचा ताफा पोलिसांनी चेकपोस्टवर अडवला। सीमेवर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता। पोलिसांनी बजावलेली नोटीस धुडकावून विनायक राऊत बारसूला जाण्यासाठी रवाना झाले। त्यावेळी हा प्रकार घडला। आमदार वैभव नाईक हे सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित होते। शिंदे फडणवीस सरकारला कोणत्याही परिस्थितीत बारसू रिफायनरी प्रोजेक्ट लोकांचा विरोध लाठीकाठीनं बळाचा वापर करून मोडून काढत राबवायचा आहे असा आरोप खासदार विनायक राऊत यांनी ग्रामस्थांजवळ बोलताना केला। पण त्याचवेळी लोकांना घाबरून न जाण्याचं आवाहनही त्यांनी केलं। तुम्ही घाबरू नका, संपूर्ण शिवसेना तुमच्या सोबत आहे। पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की वेळ पडली तर आम्ही मुंबईतील अख्खी शिवसेना या परिसरात उतरवू असा निरोप खासदार विनायक राऊतांनी ग्रामस्थांना दिलाय। राऊतांचा निरोप ऐकल्यावर ग्रामस्थांनी टाळ्यांच्या कडकडाटात शिवसेनेच्या भूमिकेचं स्वागत केलं। राज्यात विविध राजकीय घडामोडी घडत असताना महाराष्ट्रासाठी एक आनंदाची बातमी आहे। जलसंधारण योजना राबवण्यात महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक पटकावलाय। जलशक्ती मंत्रालयानं पहिल्यांदाच भारतीय जलसंस्थांची गणना करून एक अहवाल प्रकाशित केलाय। या अहवालात जलसंधारण योजना सर्वाधिक प्रमाणात आणि यशस्वीरित्या राबवण्यात यशस्वी ठरलेल्या राज्यांचा समावेश आहे। देशभरातील राज्यांमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलंय। राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करून याबाबतची माहिती दिली। महाराष्ट्र शासनामार्फत जागतिक वसुंधरा दिवस 22 एप्रिल 2023 ला साजरा करण्यात येतो। त्या अनुषंगानं वेंगुर्ला नगर परिषद मार्फत 22 एप्रिल 2023 ते 28 एप्रिल 2023 हा आठवडा वसुंधरा आठवडा म्हणून साजरा करण्यात येतो। या उपक्रमाअंतर्गत सकाळी भव्य सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।